कर्करोग, कैंसर, अनियंत्रित पेशी विभाजनामुळे उद्भवणारा एक रोग। या रोगामुळे शरीरातील निरोगी ऊतींचा नाश होतो आणि जीवाला धोका निर्माण होतो। शरीरातील कोणत्याही भागाला कर्करोग होऊ शकतो आणि तो इतर भागातही पसरू शकतो। तुम्हाला ऐकून धक्का बसेल की कर्करोगाचे सुमारे 200 अधिक प्रकार आहेत। वर्षाला 13-20% लोकांचा मृत्यू हा कर्करोगामुळे होतोय। मात्र असं होऊ नये यासाठी काय करण्याची गरज आहे, या रोगाला कसं रोखता येईल, याच विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत। नमस्कार, मी भावना दिलीप चंदवानी, हितगुज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत। आजचा आपला विषय आहे सॉलिड ऑर्गन कॅन्सर आणि ब्लड कॅन्सर, आणि याविषयी आपल्याला माहिती देतील डॉक्टर अभिजित गिरम आणि डॉक्टर प्रतीक पाटील सर। सुरुवातीला आपण त्यांचं स्वागत करूया। नमस्कार डॉक्टर। नमस्कार डॉक्टर अभिजित गिरम यांनी MBBS गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज मिरज येथून पूर्ण केलेलं आहे, तर MD मेडिसिन हे सोलापूर येथून पूर्ण केलंय। यासह DNB क्लिनिक्स हेमेटोलॉजी हे सह्याद्री सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल पुणे येथून पूर्ण केलंय। सध्या ते बॉन मेरो ट्रान्सप्लांट फिजिशियन म्हणून सह्याद्री सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल पुणे येथे काम बघताय। त्यांना बॉन मेरो ट्रान्सप्लांट या क्षेत्रात काम करायला आवडतं। तर डॉक्टर प्रतीक पाटील यांनी देखील MBBS आणि MD मेडिसिन हे नॅशनल बोर्ड मेडिकल येथून पूर्ण केलेलं आहे। त्यांनी थेरोसिस ऑन्कोलॉजीमध्ये USA फेलोशिप देखील प्राप्त केली आहे। ते कन्सल्टंट ऑन्को फिजिशियन म्हणून सह्याद्री हॉस्पिटल पुणे येथे काम बघतात। त्यांना या क्षेत्रात 10 वर्षाचा अनुभव देखील आहे। आता आपण विषयाला सुरुवात करूया। डॉक्टर आपलं पुन्हा एकदा स्वागत। मला डॉक्टर खरं तर पहिला प्रश्न डॉक्टर प्रतीक यांना विचारायचा आहे। सध्या आपण बघतोय की कॅन्सरचं जे प्रमाण आहे ते वाढत चाललंय, आणि डॉक्टर त्यातल्या ज्यात आपण सुरुवातीला जसं बोललो की 20-30% लोकांचा दरवर्षी मृत्यू हा कॅन्सरमुळे होतोय, एकूणच कॅन्सरचं जे प्रमाण आहे ते वाढण्यामागचं नेमकं कारण काय आहे? वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन च्या मेडिकल जर्नल ऑफ ऑन्कॉलॉजीच्या नुसार कॅन्सरचं प्रमाण हे मागच्या 10 वर्षांमध्ये 25-30% याच्यामध्ये वाढ झालेली आहे। त्याचे बरेच कारण आहेत। एक तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे लाईफस्टाईल चेंजेस, जे पहिले आपण हिरव्या पालेभाज्या फळं वगैरे ऑर्गॅनिक सगळे खायचे होते, आता आपण खात नाहीये। फास्ट फूडवर आपला जास्त जोर आहे, त्याच्यामुळे कॅन्सरचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात वाढतंय। कारण फायबर्स आणि नॅचरल व्हिटॅमिन्स मिनरल्स आपल्याला मिळत नाहीये खाद्यपदार्थातून। दुसरी गोष्ट म्हणजे ओबेसिटीचं प्रमाण फार वाढलंय, सेडेंटरी लाईफस्टाईल खूप वाढलेली आहे। काम जे पहिले लोक करायचे तेवढं आता करत नाहीत। ओबेसिटी खूप जास्त आहे, वजन लोकांचं जास्त आहे, पोटाचा घेर खूप जास्त आहे लोकांचा, त्यामुळे त्यामुळे कॅन्सरला आपण याच्यामुळे निमंत्रण देतो। आणि लाईफस्टाईल फॅक्टर्स लाईक पोल्युशन, मेट्रोपॉलिटन सिटीजमध्ये पोल्युशन खूप जास्त प्रमाणात असल्यामुळे कॅन्सरचं प्रमाण, लंगचं कॅन्सर म्हणा किंवा लिम्फोमा म्हणा किंवा ब्लड कॅन्सर म्हणा, हे खूप जास्त प्रमाणात वाढत आहेत। तर हे बेसिक कारण आहेत ज्यांनी मागच्या या 10-5 वर्षांमध्ये खूप जास्त प्रमाणात कॅन्सरची वाढ झालेली आहे पहिल्याच्या नुसार। निश्चितच डॉक्टर पुढचा प्रश्न खर तर मला डॉक्टर अभिजित यांना विचारायचा आहे। डॉक्टर, रक्तविकार म्हणजे नेमकं काय? रक्तविकाराविषयी जाणून घेण्यापूर्वी आपण रक्तातील विविध घटकांची माहिती घेऊया। मुख्यतः 4 घटक असतात। एक म्हणजे हिमोग्लोबिन, दुसरा आहे WBCs म्हणजे व्हाईट ब्लड सेल्स, तिसरे आहेत प्लेटलेट्स आणि चौथा आहे प्लाझ्मा। हिमोग्लोबिनचं कार्य आहे शरीरामध्ये मुख्यतः ऑक्सिजनचा पुरवठा विविध अवयवांना करणे आहे। दुसरा आहे WBCs म्हणजे व्हाईट ब्लड सेल्स, याला आपण शरीरामध्ये इम्युनिटी सेल्स म्हणून ओळखतो। यांचं कार्य असतं की बाहेरून येणाऱ्या कुठल्याही इन्फेक्शनसोबत फाईट करणे। तसेच प्लेटलेट्स, प्लेटलेट्सचं कार्य हे शरीरामध्ये कुठेही रक्तस्राव झाला तर त्याला थांबवणं, हे प्लेटलेट्सचं कार्य आहे। आणि चौथा आहे प्लाझ्मा। प्लाझ्मा मुख्यतः शरीरामध्ये विविध प्रकारचे प्रोटीन्स आणि बाकीचे घटक यांना कॅरी करतो, आणि या घटकांमध्ये जर काही दोष आढळून आला तर त्याला आपण रक्तविकार असं म्हणतो। उदाहरणतः हिमोग्लोबिन, हिमोग्लोबिनचं प्रमाण जर कमी झालं तर त्याला आपण अनिमिया असं म्हणतो। त्याचप्रमाणे जर हिमोग्लोबिनचं प्रमाण जास्त झालं, नॉर्मलपेक्षा जास्त झालं, तर त्याला आपण पॉलिसायथिमिया असं म्हणतो। तसेच प्लेटलेट्स, प्लेटलेट्स जर शरीरामधील कमी झाल्या तर त्याला आपण थ्रोम्बोसायटोपेनिया असं म्हणतो। ही एक विविध आजारांची लक्षणं असू शकतात। तसंच पाहायला गेलं तर पांढऱ्या पेशी कमी होणे किंवा जास्त होणे हे देखील एक रक्तविकाराचाच प्रकार आहे। आणि ज्या घटकांमध्ये आपल्याला दोष आढळून आला
त्याप्रमाणे त्याची लक्षणं आपल्याला दिसून येतात. निश्चितच डॉक्टर अभिजित, अतिशय महत्वाची माहिती तुम्ही दिली. पुढचा प्रश्न मला खरं तर डॉक्टर प्रतीक यांना विचारायचा आहे. डॉक्टर प्रतीक, आपण बघतोय की कॅन्सरचं जे प्रमाण आहे ते तर वाढलेलं आहे, मला मात्र त्याला रोखण्यासाठी काळजी घेणं गरजेचं आहे, तर कोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी आणि त्यातले त्यात जर अर्ली स्टेज डिटेक्शन करायचं असेल तर त्यासाठी काय करण्याची गरज आहे? अर्ली स्टेज डिटेक्शन साठी तुम्हाला कोणता पण कॅन्सरचा सिमटम असतो तर तो तुम्ही त्याच्यावर नजरअंदाजी नाही केली पाहिजे, ताबडतोब तुमच्या डॉक्टरांना संपर्क साधला पाहिजे. फॉर एक्झाम्पल, ब्रेस्टमध्ये किंवा स्तनांमध्ये कोणतीही गाठ असणे किंवा निप्पल मधून कोणत्याही प्रकारचा पांढरा किंवा पाण्याचा डिस्चार्ज होणे किंवा तोंडामध्ये एखादा फोड असणे किंवा अल्सर असणे जे की बऱ्याच दिवसांपासून हील होत नाहीये, दुखापती कुठे असणे जे की गोळ्या औषधं घेतल्यानंतर पण व्यवस्थित होत नाहीये, कुठे एक गाठ आहे अंगावर तुम्हाला फील होते जी बऱ्याच दिवस झाले जात नाहीये, किंवा संडासाचं तुमचं फ्रिक्वेन्सी आणि ड्युरेशन हे चेंज झालेलं आहे, काही संडास होत आहे, वारंवार उलट्या होत आहेत, हे जे सिम्पटम्स आहेत हे त्या त्या अवयवाचे कॅन्सरला बेसिकली रिप्रेझेंट करतात. तर अशी कोणतीही तुमच्याकडे जर का सिम्पटम असेल तर त्यांनी ताबडतोब डॉक्टरांशी संपर्क केला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या फॅमिलीमध्ये म्हणजे रक्ताशी रिलेटेड असलेल्या नातेवाईकांमध्ये जर का कोणाला कॅन्सर असेल, मुलांना, भाऊ बहिणींना, आई वडिलांना किंवा आजी आजोबांना, तर त्या लोकांनी खूप जास्त काळजी घेतली यायला हवी. खरंय डॉक्टर, खर तर अर्ली स्टेजमध्ये कॅन्सर डिटेक्ट होणं हे खूप महत्वाचं आहे. आपण जसं बघतोय की रक्ताचा कॅन्सर आहे हे समजलं तर अनेक जण वैद्यकीय उपचार घेण्यास तयार होत नाहीत, मात्र सर्वच प्रकारचे रक्ताचे जे कॅन्सर असतात ते भीतीदायक नसतात. काही प्रकारच्या कॅन्सरमध्ये पेशंट पूर्णपणे हा बरा देखील होऊ शकतो, तर ही खरं तर महत्वाची बाब आहे या ठिकाणी. आणि या संदर्भात जर तुम्हाला अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर डॉक्टर अभिजित गिरम आणि डॉक्टर प्रतीक पाटील यांना तुम्ही संपर्क साधू शकतात. मला पुढचा प्रश्न डॉक्टर अभिजित तुम्हाला विचारायचा आहे, रक्तविकाराची नेमकी लक्षणं कोणकोणती असतात? जसे की आपण आता रक्ताच्या घटकांबद्दल बोललो की हिमोग्लोबिन आहे किंवा डब्ल्यूबीसी आहे किंवा प्लेटलेट्स आहे, तर त्यामध्ये कुठल्याही एका घटकामध्ये जर दोष आला तर त्याच्यानुसार त्याची लक्षणं दिसून येतात. जसं की हिमोग्लोबिन कमी झालं, हिमोग्लोबिन कमी झालं तर त्याच्यामध्ये आपल्याला थकवा जाणवतो, श्वास घेण्यास त्रास होऊ शकतो, आपण जे डेली रुटीन करतो ते काम आपण करू नाही शकत आहे. त्याचप्रमाणे जर आपलं प्लेटलेट्स कमी झालं तर शरीरामध्ये रक्तस्राव होऊ शकतो, म्हणजे नाका वाटे किंवा ब्रश करताना किंवा संडासा वाटे किंवा लघवी वाटे याच्यामधून आपल्याला ब्लिडिंग होऊ शकतं. तर अशाच प्रकारे हे झाले रक्ताचे आजाराची लक्षणं. त्याचप्रमाणे जसं आपण पाहिलं की रक्ताचा कर्करोग आहे, कॅन्सर म्हणतो आपण त्याला, तर त्याच्यामध्येही पेशंट्सना ताप येणे, दम लागणे किंवा शरीरावरती मानेला गाठी येणे, तर ही लक्षणं आपल्याला दिसतात. खरंय डॉक्टर प्रतीक, खरं तर कॅन्सरचे जेनेटिक टेस्टिंग होतं का आणि फॅमिलीमध्ये जर कोणाला कॅन्सर असेल तर त्याच्या ब्लड रिलेशन मध्ये असणाऱ्या नातेवाईकांनी काय करण्याची गरज आहे? तर जेनेटिक टेस्टिंग अवेलेबल आहे का याचं उत्तर आहे हो. मागील 5 ते 10 वर्षाखाली जेनेटिक टेस्टिंगची सुरुवात झाली या जगामध्ये, पण त्यावेळेस त्या टेस्टिंगची किंमत ही खूप जास्त प्रमाणात होती. इंडियन पॉप्युलेशन साठी ते करणं शक्य नव्हतं, काही फार क्वचित लोक असायचे ते जेनेटिक टेस्टिंग करायचे, पण आज त्या टेस्टिंग खूप स्वस्त झाल्या आहेत आणि 3 ते 4 वर्षांमधून एकदा आपण त्या टेस्टिंग करतो, फक्त रक्ताच्या त्या टेस्टिंग असतात. त्यामुळे हे जेनेटिक टेस्टिंग डेफिनेटली आपण करायला पाहिजे, अवेलेबल आहेत आज. आणि कोणी करायला पाहिजे याचं उत्तर हे आहे की कोणत्याही माणसाच्या फॅमिलीमध्ये रक्ताशी रिलेटेड असलेल्या नातेवाईकांमध्ये आई वडील, भाऊ बहीण, मुलं यांच्यामध्ये जर का कोणाला कॅन्सर असेल तर त्यांनी डेफिनेटली केलं पाहिजे, कारण अनुवंशिक कॅन्सर जे असतात ते या जेनेटिक टेस्टिंगनी समोर येतात. आणि तुमच्या कोणत्याही कॅन्सरची जेव्हा डेव्हलपमेंटची प्रोसेस होते तर ती 4 ते 5 वर्ष झालेली असते आपण या जेनेटिक टेस्टिंगमध्ये करत असतो, जेणेकरून या डीएनए मध्ये जे कॅन्सरचे दोष आहेत ते आपण ओळखू शकतो आणि कॅन्सरचं लवकरात लवकर निदान करू शकतो. यानी आपण सर्वेलन्स करू शकतो जेणेकरून कॅन्सर पहिल्या स्टेज मध्ये किंवा दुसऱ्या स्टेज मध्ये आपण पकडून त्याला पूर्णपणे क्युअर करू शकतो. खरंय खरंय डॉक्टर अभिजित, खरं तर हा जो थालसेमिया हा जो प्रकार आहे म्हणजे हा एकूणच रक्तविकाराचाच प्रकार आहे का? थालसेमिया म्हणजे जसं आपण हिमोग्लोबिन पाहिलं तर हा एक हिमोग्लोबिनोपॅथी म्हणतो आपण, म्हणजे काही रुग्णांमध्ये अनुवांशिकपणे रक्त तयार होत नाही तर त्याला आपण थॅलेसिमिया म्हणतो. तर थॅलेसिमियाचे बेसिकली 3 प्रकार असतात, थॅलेसिमिया मायनर, थॅलेसिमिया इंटरमिडिया आणि थॅलेसिमिया मेजर. तर थॅलेसिमिया मायनर ह्या रुग्णांमध्ये हिमोग्लोबिन हे नॉर्मलपेक्षा थोडंसं कमी असतं पण त्यांना त्याचा त्रास जाणवत नाही.
थॅलेसमिया इंटरमिडिया आणि मेजर. थॅलेसमिया मेजर चे जे रुग्ण असतात ते लहान म्हणजे वयाच्या 6व्या महिन्यापासूनच त्यांना रक्त कमी होण्याचा त्रास सुरू होतो. आणि अशा रुग्णांना आपण दर महिन्याला किंवा आयुष्यभर आपल्याला रक्त बाहेरून भरावं लागतं. तर हा आजार होतो कसा? थॅलेसेमिया. थॅलेसेमियामध्ये बेसिकली कसं असतं की आई आणि वडील हे दोघंही थॅलेसेमिया मायनर किंवा आपण त्याला ट्रेट म्हणतो, हे दोघं जर असतील तर साधारण एक 25% चान्स असतो की त्यांचं होणारं मूल हे थॅलेसेमिया मेजर असू शकतं. आणि 50% चान्स असतो की ते कॅरियर्स असतात, म्हणजे थॅलेसेमिया ट्रेट असतात. तर हे आपण प्रिव्हेंट करू शकतो. कसं प्रिव्हेंट करायचं? तर जे कोणी नवीन जोडपे आहेत किंवा जे कोणी संतती प्राप्तीसाठी प्रयत्न करत आहेत अशा रुग्णांनी, जसं आपण HIV आणि हेपाटायटिसची टेस्ट करतो त्याच्याबद्दल जागरूकता आहे, तसंच आपण थॅलेसिमियाची टेस्ट पण केली पाहिजे. कारण की जर पाहिलं तर आपण एक 10,000 ते 15,000 मुलं दरवर्षी थॅलेसिमिया मेजर ह्या आजाराने बाधित असतात. तर हे आपण टाळू शकतो. मला पुढचा प्रश्न डॉक्टर प्रतीक यांना विचारायचा आहे. डॉक्टर प्रतीक, आपण जनरली बघत असतो की कॅन्सरला जर ठीक करायचं असेल तर त्याच्यामध्ये किमोथेरपी, इम्युनोथेरपी असे वेगवेगळे उपचार दिले जातात. मात्र किमोथेरपी असू दे किंवा इम्युनोथेरपी, टॅबलेट्स थेरपी, सध्या हे जे आपण ऐकतोय, कोणत्या प्रकारची थेरपी बेस्ट असते यामध्ये? तर कोणत्या प्रकारची थेरपी बेस्ट आहे कॅन्सरसाठी हे साधारण नाही आहे. कोणत्याही कॅन्सरला बेसिकली आपण बायोप्सी करतो. तुम्ही कोणत्याही डॉक्टरांकडे गेले की ते कॅन्सरसाठी पहिले बायोप्सी करायला सांगतात, कारण त्या कॅन्सरच्या बायोप्सीमध्ये आपण ही टेस्टिंग करत असतो, जेणेकरून आपल्याला कळतं की तुमच्यासाठी पर्सनलाइज प्रिसिजन कॅन्सर थेरपी ज्याला म्हणतात, की तुमच्यासाठी योग्य कोणती थेरपी राहील. तुमच्या कॅन्सरसाठी, तुमच्या बॉडी टाईपसाठी किमोथेरपी योग्य राहणार, इम्युनोथेरपी योग्य राहणार, हॉर्मोनल थेरपी योग्य राहणार, का अजून कोणते दुसरे टार्गेटेड गोळ्यांचं थेरपी युजफुल जातील, हे आपण बायोप्सीमध्ये टेस्टिंग मध्ये आपल्याला करतो. फॉर एक्झाम्पल, स्टेज 4 लंग मेटास्टॅटिक कॅन्सर जर का असेल तर इम्युनोथेरपी इज द बेस्ट ऑप्शन. तर कोणत्याही कॅन्सरचं डायग्नोसिस झाल्यावर तुम्हाला डॉक्टर बायोप्सी करायला सांगतात, ज्याच्यावरून आम्ही हे अंदाज लावतो की तुमच्यासाठी, तुमच्या बॉडी टाईपला आणि तुमच्या कॅन्सरला काय जास्त सुटेबल राहील. इम्युनो राहील, किमो राहील, टार्गेटेड थेरपी राहील का हॉर्मोनल थेरपी राहील. तर मेटास्टॅटिक लंग किंवा ब्रेस्ट कॅन्सर मध्ये आज इम्युनोथेरपीचं खूप जास्त प्रस्त आहे, आणि यावर कॅन्सर कंट्रोल हा वर्षानुवर्ष 5 ते 7 वर्षांपर्यंत राहू शकतो. सेम इज विथ द टार्गेटेड थेरपी. टार्गेटेड थेरपी ही एक फक्त टॅबलेटच्या फॉर्म मध्ये दिली जाते. काही ब्लड कॅन्सरवर, ब्रेस्ट कॅन्सरवर, लंग कॅन्सरवर आणि काही हेड एंड नेक कॅन्सरवर याचा उपयोग आपण करू शकतो. तर फक्त एका गोळीवर वर्षानुवर्ष आपण त्या कॅन्सरला कंट्रोल ठेवू शकतो. त्यामुळे बायोप्सी करून त्याच्या या सगळ्या टेस्टिंगसाठी टेस्ट करणं, इम्युनोथेरपी एलिजिबिलिटी, किमोथेरपी एलिजिबिलिटी, हॉर्मोनल थेरपी एलिजिबिलिटी, हे करणं खूप जास्त गरजेचं आहे. त्यामुळे प्लीज बायोप्सीला घाबरू नका, आणि ताबडतोब कोणताही सिम्पटम जर का असेल तर गो टू द डॉक्टर आणि बायोप्सी करून घ्या. निश्चितच. खरं तर पुढचा प्रश्न हा अतिशय महत्वाचा आहे. डॉक्टर अभिजित, मला तुम्हाला विचारायचा आहे हा प्रश्न. कर्करोग पूर्णपणे बरा होऊ शकतो का? याचं उत्तर मी हो आणि नाही असं दोन्ही देईल. हो म्हटलं तर त्याचं जर योग्य निदान झालं, योग्य वेळेमध्ये निदान झालं, तर कर्करोग नक्कीच बरा होऊ शकतो. आणि आपलं विज्ञान एवढं प्रगत झालेलं आहे की त्याच्यावरती आपल्याकडे सर्व प्रकारची औषधं चार पद्धती अवेलेबल आहे. आणि नाही याचं म्हणणं असं आहे की जर निदान वेळ झालं नाही किंवा बऱ्याचपैकी आपण पाहतो की लोकांना जेव्हा आपण म्हणतो की तुम्हाला कॅन्सर आहे तर लोक गावठी औषधांकडे वळतात किंवा आयुर्वेदिक उपचार पद्धतीकडे वळतात, आणि जेव्हा तो आजार अनकंट्रोल्ड होतो तेव्हा मग ते आपल्याकडे येतात, तर त्यावेळेस आपण त्यांना वाचवू नाही शकत. तर माझं म्हणणं असं असेल की योग्य उपचार पद्धती ही कॅन्सरला पूर्णपणे बरी करू शकते. खरंय डॉक्टर, अतिशय खरं बोललात की ब्लड कॅन्सर आणि इतर कॅन्सर जे आहेत त्याच्यामध्ये खूप फरक असतो. आणि जर रक्त कर्करोग म्हणजे ब्लड कॅन्सर असेल तर शरीराच्या प्रत्येक पेशीमध्ये रक्त हे असतं, त्यामुळं कॅन्सर स्टेशी त्यांचा फारसा संबंध नसतो. फक्त रक्ताचा कर्करोग कसा झाला याचा शोध घ्यावा लागेल, घाबरण्याचं काहीही कारण नाही आहे. अशी औषधं आता आलेली आहेत की कोणत्या पेशीने रक्त कर्करोग म्हणजे ब्लड कॅन्सर झालेला असेल किंवा कुठल्या पेशीमध्ये ब्लड कॅन्सर सुरू झालेला असेल हे आपण ओळखू शकतो, आणि नंतर औषधांच्या माध्यमातून आपले डॉक्टर त्या पेशीला मारतो,
त्यालाच किमोथेरपी असं म्हटलं जातं आणि ब्लड कॅन्सरमध्ये ह्याचं जे प्रमाण आहे ते देखील वाढत चाललेलं आहे. मात्र डॉक्टर, आपण बघत असतो की किमोथेरपीमध्ये काही साईड इफेक्ट देखील बघायला मिळतात, तर त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल? तर किमोथेरपीचा बेसिकली जेव्हा जन्म झाला पूर्वी तेव्हा किमोथेरपी साईड इफेक्ट व्हायचं प्रमाण खूप जास्त होतं, पण आता ते हळूहळू कमी चाललेलं आहे आणि किमोथेरपीचे ऍडव्हान्स व्हर्जन येत आहेत ज्यामध्ये आपण लिपिड फॉर्म्युलेशन किमोथेरपी आता आलेल्या आहेत आणि स्मॉल मॉलिक्युलर किमोथेरपी आता जे आलेले आहेत त्याने साईड इफेक्ट जे असतात बॉडीवर ते खूप कमी प्रमाणात होतात. मॅक्सिमम थोडंसं फटीग असणे म्हणजे थकवा येणे किंवा अंग दुखणे, डोके दुखणे, थोडासा स्टीलता जाणवणे हे मायनर साईड इफेक्ट आणि हेअर फॉल असे मायनर साईड इफेक्ट किमोथेरपीने आता असतात. याच्यापेक्षा मेजर काही साईड इफेक्ट नसतात. आमच्याकडे असे बरेच पेशंट आहेत जे मंडे टू फ्रायडे त्यांचा रुटीन जॉब करतात, शनिवारी येऊन किमोथेरपी घेतात, रविवारच्या दिवशी आराम करतात आणि सोमवारपासून परत त्यांच्या रुटीन जॉबला जातात. त्यामुळे किमोथेरपीचे साईड इफेक्ट जास्त नाहीये. तुम्ही याच्याबद्दल एकदम खुलून डॉक्टरशी व्यवस्थित चर्चा करा. किमोथेरपीच्या जरी तुम्हाला काही थोडेफार साईड इफेक्ट झाले तर त्याच्यासाठी आपल्याकडे सपोर्टिव्ह मेडिसिन खूप आहेत आजच्या काळामध्ये, जेणेकरून या साईड इफेक्ट आपण कमीत कमी करू शकतो. तर त्यामुळे किमोथेरपीच्या साईड इफेक्ट मुळे तुम्ही घाबरून जाऊ नका, हे फार मिनिमल असतात आणि आरामात टॉलरेट होतात. डॉक्टर अभिजित, सुरुवातीलाच आपण बोलत होतो खरं तर तुम्हाला बॉन मेरो ट्रान्सप्लांट या क्षेत्रामध्ये काम करण्याची खूप इच्छा असते आणि यामध्ये तुम्ही खरं तर काम करताय, तर मला या संदर्भात जाणून घ्यायचं आहे की बॉन मेरो ट्रान्सप्लांट म्हणजे नेमकं काय आणि कुठल्या रुग्णांना याची गरज असते? बोन मॅरो ट्रान्सप्लांट हे आपण मुख्यतः ब्लड कॅन्सर पेशंट्समध्ये करतो. त्याचप्रमाणे काही नॉन कॅन्सरस कंडिशन्स पण आहेत ज्याच्यामध्ये आपण बोन मॅरो ट्रान्सप्लांट करून रुग्णांना पूर्णपणे बरं करू शकतो. मुख्यतः पाहायला गेलं तर बोन मॅरो ट्रान्सप्लांट हे काही ऑपरेशन किंवा शस्त्रक्रिया नाही आहे. म्हणजे बऱ्याच लोकांचा हा गैरसमज असतो की बोन मॅरो ट्रान्सप्लांटमध्ये एक ऑपरेशन केलं जातं, तर तसं काही नाही आहे. बोन मॅरो ट्रान्सप्लांटमध्ये आपण ज्या प्रकारे एखाद्याला आपण रक्त द्यायचं असेल तर त्याचा आपण रक्तगट चेक करतो, ए ग्रुप, बी ग्रुप किंवा ओ ग्रुप, तर त्याचप्रमाणे बोन मॅरो ट्रान्सप्लांटमध्ये आपण पांढऱ्या पेशंटचा ग्रुप चेक करतो, त्याला आपण HLA असं म्हणतो. आणि फॅमिलीमध्ये ज्या कोणाचं HLA त्या रुग्णासोबत मॅच होतो अशा रुग्णांसोबत आपण बोन मॅरो ट्रान्सप्लांट करू शकतो. बोन मॅरो ट्रान्सप्लांटची गरज तसं काही ब्लड कॅन्सरस कंडिशन्स ज्याला आपण ल्युकेमिया किंवा लिम्फोमा असं म्हणतो, त्याच्यासोबतच काही नॉन कॅन्सरस कंडिशन्स आहेत ज्याच्यामध्ये PNH आहे, एप्लास्टिक अनिमिया आहे, मल्टिपल स्क्लेरोसिस आहे, थॅलेसिमिया आहे, प्रायमरी इम्युनोडेफिशियन्सी डिसिजेस आहेत. अशा रुग्णांमध्ये जन्मतःच इम्युनिटी ही कमजोर असते, वीक असते, तर अशा रुग्णांना जर आपण बोन मॅरो ट्रान्सप्लांट केलं तर त्यांचं आयुष्य हे नॉर्मल होऊ शकतं. जसं आपण थॅलेसिमिया पण म्हटलं, थॅलेसिमियाचे रुग्ण हे आयुष्यभर बाहेरून रक्तावरती डिपेंड असतात, तर अशा रुग्णांना जर आपण बोन मॅरो ट्रान्सप्लांट केलं तर त्यांचं आयुष्य हे नॉर्मल होऊ शकतं. बोन मॅरो ट्रान्सप्लांटची प्रक्रिया आपण थोडक्यात समजून घेऊया. या प्रोसिजरमध्ये आपण रुग्णांच्या सर्व रक्तातील पेशी एक विशिष्ट प्रकारची किमोथेरपी देऊन त्यात सर्व नष्ट करतो आणि जो कोणी डोनर त्या रुग्णासोबत मॅच आहे त्याच्या स्टेम सेल्स घेऊन आपण रुग्णांना देतो आणि त्या स्टेम सेल्स वाढल्यानंतर तो रुग्ण पूर्णपणे बरा होतो. खरंय, खरंय, निश्चितच डॉक्टर. खरं तर कॅन्सरचं वाढतं प्रमाण त्याची कारणं काय आहे, रक्तविकार म्हणजे नेमकं काय, कोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी, कर्करोग कसा पूर्णपणे बरा करता येऊ शकतो, या सगळ्याच प्रश्नांची उत्तरं डॉक्टर अभिजित गिरम आणि डॉक्टर प्रतीक पाटील तुम्ही आपल्याला दिलेली आहेत आणि अतिशय महत्त्वाची माहिती आहे ही. आपल्या सगळ्याच प्रेक्षकांना खरं तर ही माहिती उपयोगात येईल आणि या कार्यक्रमात तुम्ही आमच्यासोबत सहभागी झालेत त्यासाठी खूप खूप धन्यवाद डॉक्टर. तेव्हा तुम्ही देखील जर अशा कुठल्याही त्रासाला सामोरे जात असाल तर डॉक्टरांना निश्चितपणे संपर्क साधा. या कार्यक्रमात मी आता इथंच थांबते. ताज्या बातम्यांसाठी पाहत राहा फक्त Zee24 तास आणि राहा एक पाऊल पुढे. नमस्कार. आई भवानीचा गजर म्हणजे Zee24 तास.